नमस्कार सर्व स्वामी भक्तांना स्वामी प्रगट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा। तर स्वामी प्रगट दिन आहे म्हणून मी घरीच महाराजांना अभिषेक करत आहे। त्यासाठी प्रथम मी पाणी आणि दूध घातलेलं आहे, त्याच्यानंतर मध घातलेला आहे आणि पुन्हा एकदा दुधाचा अभिषेक करत आहे। तुम्हीही घरी अभिषेक केला असेलच ना। तर त्याच्यानंतर मूर्तीवरती परत एकदा पाणी घालायचं आहे। श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करीत मी अभिषेक केलेला आहे। त्याच्यानंतर मूर्ती स्वच्छ वस्त्राने पुसून खाली अक्षदा ठेवून मूर्ती ठेवलेली आहे। त्यांना गंध अष्टगंध लावलेलं आहे। तसेच महाराजांचे आवडते हिना अत्तर लावलेलं आहे। त्यानंतर महाराजांना मी वस्त्र आणि साईडला 2 महाराजांच्या आवडते लोट ठेवलेले आहेत आणि पंचोपचारी महाराजांची पूजा केलेली आहे। तर आजची पूजा खास प्रगट दिनानिमित्त कशी झालेली आहे ते तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा। दूध ठेवलेलं आहे, पेढे, फळं आणि महाराजांच्या आवडीचे म्हणजे बेसन लाडू चा नैवेद्य दाखवलेला आहे। स्वामी समर्थांच्या कृपेने सर्वांना चांगलं आरोग्य मिळू दे, सर्वांच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत। पुन्हा एकदा सर्वांना स्वामी प्रगट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा। थँक्यू। तर कशी झालेली आहे पूजा ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा। श्री स्वामी समर्थ। जय जय स्वामी समर्थ।